राजकारण्यांची बायको म्हटलं की डोक्यावर पदर, कपाळावर कुंकू अशी एक प्रतिमा लोकांनी मनात बनवून ठेवली. पण मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस खुर्चीवर विराजमान झाले आणि त्यांची जेवढी चर्चा होऊ लागली तितकीच मिसेस मुख्यमंत्र्यांची सुद्धा. अगदी बिनधास्त बोल्ड व्यक्तिमत्व असलेल्या अमृता फडणवीस यांना त्या कारणानं नेहमीच चर्चेत राहिल्या. पण आपला नवरा राजकारणी आहे म्हणून त्यांनी स्वतःवर कधी बंधन घालून घेतलं नाही. पण आता जे काही अमृता फडणवीस यांनी केलंय ते पाहून अनेकांच्या अंगावर शहारे उभे राहतील. भीतीने अंग थरथरेल तर अनेकांना तर घामच फुटेल. नक्की अमृता फडणवीस यांनी असं काय केलंय हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अमृता फडणवीस यांनी नुकतीच एक पोस्ट शेअर केली आहे. या फोटोत त्यांच्या हातात साप आणि घोरपड सारखा दिसणारा कोणता तरी प्राणी आहे. दोन हातात दोन मोठे मोठे साप. एका सापाने तर त्यांच्या हाताला पूर्णतः बेटोळे घातलेत. आता हे फोटो पाहून साहजिकच अनेकांचा थरकाप उडाला असेल. पण या फोटोवर अमृता फडणवीस लिहितात, धोकादायक विषारी आणि भीती वाटणारे प्राणी हे फक्त मानवी आहेत, असं त्यांनी म्हणत हे फोटो शेअर केले आहेत. बाकी त्यांच्या या धाडसाबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.